नमस्ते, मी आंब्याचा शिरा बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा 1 वाटी रवा घेतलाय. कच्चा रवा आहे, बारीक रवा. त्याच्यासाठी आहे ना, हा आंब्याचा एक ज्यूस करून घेतलाय. मिक्सरला लावून घेतलाय ज्यूस बनवून. हा असा हापूस आंबा होता एक. ह्याची साल काढून आहे ना, ह्याच्या फोडी काढून मिक्सरला लावून हे असं 1 वाटीवर ज्यूस करून घेतलाय. म्हणजे 1 वाटी रवा 1 वाटी ज्यूस. याच्यासाठी अर्धा वाटी घी. त्याच्यासाठी हे काजू आणि बदाम, हे 5 काजू 5 बदाम घेतले. आणि त्यासाठी आपल्याला आहे ना, गोड, हा आंबा गोड असेल ना तर साखर कमी घ्यायची. मी तरी अर्धी पाव वाटी घेतली आहे साखर. आणि त्याच्यासाठी वेलची पावडर. आता मी पहिलं काय करते, गॅस पेटवते आणि तुम्हाला दाखवते. गॅस पेटवल्याने भांडं ठेवले. आता त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी घी घेतलाय. त्याच्यामध्ये थोडासा घी ओतते. आता मी त्याच्यामध्ये हा 1 वाटी रवा घेतलाय, तो टाकते. आणि चांगला आहे ना, तो तुपामध्ये असं भाजून घ्यायचा आहे. गॅस फास्ट केलाय. आता हा रवा आहे ना, घी मध्ये चांगला भाजून घेते. आता रवा मस्त 3 मिनिटं भाजलाय. आता याच्यामध्ये आहे ना, मी आंब्याचा ज्यूस टाकते. त्याचं आंब्याचा ज्यूस टाकला ना रव्यामध्ये, मग असं चांगलं ढवळत राहायचं मस्त. हे सगळं ज्यूस टाकल्यावर आहे ना, रवा सगळा असा मिक्स करायचा आणि थोडा टाइम आहे ना, म्हणजे 2 मिनिटासाठी वाफेवर ठेवायचा. आणि गॅस आता मी कमी करून ठेवलाय 2 मिनिटासाठी. आता 2 मिनिटं झाली आहे. आता मी झाकण खोलून आहे ना, परत हलवते. आणि आता सगळं आहे ना, त्याच्यामध्ये साखर टाकते. पाव वाटी साखर टाकायची. 1 वाटी रवा, 1 वाटी ज्यूस आंब्याचं आणि पाव वाटी साखर. आणि आपल्याला कसं किती गोड पाहिजे असेल ना, तसं अंदाजाने टाकायचं. म्हणजे आपल्याला जास्त गोड नसेल तर फक्त मँगोज टाकायचा, आंब्याचा ज्यूस, आणि थोडीशी साखर टाकायची. पण गोड पाहिजे असेल तर आपण पाव वाटी साखर टाकायची. तर पाव वाटी साखर आहे. हे काजू बदाम आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा आहे ना, वेलची पावडर टाकते. हे सर्व मिक्स करून आहे ना, परत 2 मिनिटं झाकण मारायचं की आपला मस्त आंब्याचा शिरा तयार होईल. गॅस एकदम बारीकच ठेवलेला आहे मी. आता मी थोडा ना झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. एकदम गॅस बारीक ठेवलाय ना, म्हणजे थोडासा वाढवते, कारण ती साखर विरघळायला पाहिजे म्हणून. आता मी पहिले 1 मिनिट झालाय. मी जरा ढवळून बघते कसं झालंय ते. मस्त छान झालंय, मस्त छान झालाय. आता जरासं हलवून बघते. साखर विरघळायला पाहिजे ना, त्याच्यासाठी कसं मी परत 1 मिनिटासाठी खोललं. आता परत मला 1 मिनिट वाफ द्यायची आहे. मग आपलं मस्त रेडी शिरा होईल. आता गॅस बंद करते. आणि आपला मस्त शिरा झाला काय बघते. 1 मिनिटासाठी ठेवला होता. एकदम छान झालाय. एकदम खमंग वास येतोय हापूस आंब्याचा. आता मी तुम्हाला हे काढून दाखवते. आंब्याचा शिरा मस्त तयार, एकदम रेडी झालेला आहे. हापूस आंब्याचा, म्हणजे रत्नागिरीचे आंबे. असं तुम्ही पण बनवा मस्तपैकी आणि मला फोटो काढून पाठवा.